कालवडीच्या झपाट्याचे वाढीचे नियोजन आपण कसे केले पाहिजे, त्यामध्ये सर्वप्रथम जंत निर्मूलन. यामध्ये आपण पहिला डोस 10 दिवसानंतर, दुसरा डोस 30 दिवसानंतर आणि तिसरा डोस 3 महिन्यानंतर आणि चौथा डोस हा 6 महिन्यानंतर, अशा प्रकारचे 4 डोस करून आपण कालवडीची वाढ झपाट्याने करू शकतो. त्यामध्ये सर्वप्रथम 10 दिवसानंतर कालवडीला दूध पाजल्यानंतर 100 ml पाणी आपल्याला चालू करायचे आहे. यामुळे कालवडीचे डायजेस्टिव्ह सिस्टम सुधारते आणि त्यामुळे वाढीस भरपूर प्रमाणात मदत होते. तर या संबंधित संपूर्ण नियोजन एका व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तो आपण आपल्या चॅनलवर जाऊन संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता.